कला अकादमीन 2013-14च्या सर्तीची इनामां वाटली। 38वी कोंकणी नाटक सर्त, मराठी नाटक सादरीकरण, दिग्दर्शन तशेंच वैयक्तीक पावंड्यार दादले आनी बायला कलाकारांक इनामां भेटयलीं। हातूंत माचयेची मांडावळ धरून वेशभूषा, रंगभूषा, संगीत आनी ध्वनी संकलना खातीर इनामां आसात। इनामां वांटपाच्या सुवाळ्याक नामनेचो मराठी फिल्म कलाकार अभिराम भडकमकर आशिल्लो। बऱ्याचदा असं होतं की नाटक तुमचं होतं, त्याला रिस्पॉन्स मिळतो, लोक डोक्यावर घेतात, समीक्षण उत्तम येतात, बक्षीस सगळी मिळतात, पण आतल्या आत कुठेतरी मनामध्ये आपल्याला माहित असतं मजा नाही आया। आणि कधी कधी असंही होऊ शकतं की नाटक फारसं यशस्वी होत नाही, ते फारसं चालतही नाही, समीक्षणही फारशी चांगली येत नसतील, पुरस्कारही मिळत नसतील, पण ती प्रोसेस आपण इतकी एन्जॉय केलेली असते, त्या प्रोसेसमध्ये काय झालेलं असतं माहित नाही, पण त्यांनी तुम्हाला काहीतरी मिळालेलं असतं, तुम्ही खूप एन्जॉय केलेलं असतं, ते मेमोरेबल असतं। आणि एकट्याला एकत्र येऊन त्या सगळे बक्षीस न मिळाल्याचं चांगलं जे काय असेल ते डिप्रेशन, फ्रस्ट्रेशन सगळं बाजूला होऊन सुद्धा मनाला विचारलं क्या मजा आया, तर कधी कधी त्याचं उत्तर येत असतं हा मजा आया। आणि मग कारंजी असं म्हणाले की ज्या प्रोजेक्ट नंतर, ज्या नाटकाच्या नंतर तुमच्या अंतर्मनातनं आवाज येईल हा मजा आया, ते यश आहे, तो पुरस्कार आहे। गोंय बीच स्पोर्ट्स अकादमीन दवरिल्ले 5वे वर्सुकी विंड सर्फिंग सर्तींत डॅन कुएलो, रौनक पै आनी मायरन गोम्स परजळ्ळे। सर्त 30 मेक हवाई बीचार सुरू जाल्ली। आयतारा सर्तींतल्या वेगवेगळ्या गटां खातीर रेसी जाल्यो। Generally, we try to catch from the grassroots level, so then we can train them. Now, in this 5 years of time, today the juniors have reached to the youth standard, and we have got a backup of juniors which is following them. So now today we have got a good platform, and we can achieve a medal maybe in 2020. इतल्याने खबराची तर हांगाच सोंपता। नमस्कार। तुम्ही पळयतात प्रुडंट, यू आर वॉचिंग प्रुडंट।